एलबी पाटील जनसंपर्क प्रमुख कोकण मराठी साहित्य परिषद एक तुमच्या माझ्यातला एक कवी नावाचा माणूस कवी मनाचा माणूस आणि अशा माणसाला बऱ्याच वेळा काही माणसं कवी भेटतात आणि ते मित्र होतात आणि जनसंपर्क असल्यामुळे अनेक असे संबंध आले आणि त्यांच्या कविता ऐकायला आल्या आणि कवी मनाची माणसं मिळाली. त्याच्यातला एक माणूस चांगला माणूस चांगला कवी मनाचा माणूस मला भेटला. त्याचं नाव राजू विश्वास पालवणकर. नाव किती गोड आहे और नाव गोड आहे त्याच्यापेक्षा त्याचं हस्ताक्षर माहिती ना तर अतिशय गोड आहे. आणि त्याही पुढे गेला तर तो हस्ताक्षरात काही सुविचार देतो ना ते ऐकले तर आपणही गोड होऊ जातो. इतका गोड मनाचा माणूस आहे. त्याच्यात आणि माझ्या वयाचं अंतर जर पाहिलं तर कमीत कमी 25-30 वर्षाचं असेल असं मला वाटतंय. पण हा गोड माणूस मला आवडला आणि त्याची एक दिवस मला कविता आवडली. कविता त्यानं मला पाठवली. इतकी सुंदर कविता मी तिचं भरभरून कारण का त्या कवितेतले शब्द कवितेतली भावना कवितेतला विचार इतका उदात्त होता. मला अगोदर माती आणि मातीवर प्रेम करणारा कुणी असले तो फार आवडतो. राजून मातीवरती प्रेम केलेलं पाहिलं आणि मातीवरचे शब्द त्यांनी ज्यावेळी पाहिले लिहिले त्यावेळी मला आश्चर्य वाटलं की कविता खरंच अभिमान करणारी. आणि मग मी तिचं भर भरून कौतुक केलं. राजू सुंदर कविता तुझी झाली आहे त्याला सांगितलं. त्यानंतर तेवढं कौतुक केलं तिथंच मी अडकलो. त्यानं मला सांगितलं सर ही कविता तुम्ही वाचून किंवा गाऊन दाखवा आणि शक्यतो गाऊनच दाखवा तुमच्या गोड आवाजात. गोड आवाजात बोलल्यानंतर मला प्रश्न पडला अहो गोड आवाज कोण असा माझा गोड आवाज. पण त्यानं हट्ट झाला तुमच्या आवाजात मला म्हटलं अवघड आहे का तरी पण नाही तुमच्या आवाजात आम्हाला कविता ऐकायची आणि ती तुम्ही पाठवा नव्या मित्राचा. आणि तुमचा इतका जवळचा झालाय ना इतकाच माझा जवळ झालेला हा मित्र. त्यामुळे मी म्हटलं ठीक आहे बोलतो पण माझा आवाज वर खाली होणारा आहे भसारणा आवाज आहे कधी दगाडी काही सांगता येत नाही तुम्हाला काही उच्चार पण कळली न कळली परंतु विनंती केली आणि कविता मी सादर केली पाठवण्याचा प्रयत्न केला. त्या कवितेचं शीर्षक आहे राजूच्या कवितेचं शीर्षक माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी तिच्या कौलारुकुशीत घर वस्ती लय न्यारी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावच्या भाकरीला बघा माझ्या गावच्या भाकरीला मायेचा हो गंध माझ्या गावच्या भाकरीला मायेचा हो गंध त्या भाकरीला येई चुली तव्याचा सुगंध माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावची माती जशी लावण्याची खणी माझ्या गावची ती माती जशी लावण्याची खणी हिरवी साडी नेसलेली दिसे पावसाळी देखणी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावच्या मातीला सुगंध लय भारी भारी माझ्या गावची माती जगी किम्या लय न्यारी माझ्या गावची माती तिला जगी किम्या लय न्यारी येते तेथे प्रचिती येथे तेथे प्रचिती ती जगाला उद्धारी माझ्या गावची माती सुगंध लय भारी भारी माझ्या गावची ही माती सुगंध लय भारी भारी माझ्या गावची ही माती
जाणू स्वर्गातली भूमी, माझ्या गावाची माती जाणू स्वर्गातली भूमी, तिच्या कणाकणातून नसे आनंदाला कमी, नसे आनंदाला कमी, माझ्या गावाची ही माती सुगंध लय भारी भारी, माझ्या गावाची ही माती सुगंध लय भारी भारी, माझ्या गावाच्या मातीला लागे यावे शेवटी परतुनी, माझ्या गावाच्या मातीला लागे यावे शेवटी परतुनी, किती फिरलो जग किती फिरलो जग शेवट याच मातीतून, शेवट याच मातीतून, शेवट याच मातीतून। छान राजू कविता तुझ्या शब्दातून छान, माझ्या आवाजातून कमी जास्त झाली असेल, राजूचे शब्द ते शब्द तुमच्या कानापर्यंत गेले आणि तुमचा मित्र जितका गोड आहे तसा मला आवडला, तुम्हाला तर नेहमीच आवडलेला असेल, तरी त्याची कवितेला धन्यवाद, त्याची कविता दररोज दररोज वाढत वाढत मोठी होईल, एवढे बोलून मी माझे विचार थांबवतो। जय हिंद।